उत्तम शेती आणि औद्योगिकीकरणाचा मिलाफ झाल्यास विदर्भातला विकास कोणीही थांबवू शकणार नाही असं मत केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं. आज भंडारा जिल्ह्यातल्या साकोली तालुक्यातल्या मुंडीपार इथं भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड या कंपनीतर्फे उभारल्या जाणाऱ्या ऊर्जा उपकरण फॅब्रिकेशन प्रकल्पाचं भूमिपूजन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं, त्यावेळी पवार बोलत होते. शेतकऱ्यांनी आता जोड व्यवसाय करणं अत्यावश्यक असल्याचंही पवार म्हणाले. विदर्भात रोजगार निर्मितीवर भर देणारे उद्योग उभारण्याकरता खासगी उद्योजक पुढे आल्यास राज्य सरकार त्यांना सर्व ती मदत करेल असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं. भेल कंपनीच्या या प्रकल्पामुळे विदर्भात 3,000 नवे रोजगार निर्माण होणार आहेत. भंडारा तालुक्यातल्या मालगुजरी तलावातला गाळ काढण्यासाठी मुख्यमंत्री निधीतून 2 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी आज केली आहे. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणी अभिनेता